आणि 13,000च्या मानले मागते असं होतं. ते आता कसं आहे थोडस माहिती नसल्यामुळे हा मग मी तेच म्हणलं माहिती होतं ना. ते माहिती नसल्यावर कोणी कसं राहतं शेवटी त्याच्या दुसऱ्याला राहत नाही. आता आपण गाडी घ्यायला जा बरं आपल्याला गाडीचं माहिती हा, मग तेच ना, आता आपण गाडी घ्यायला ज्याला गाडी वाढलो ज्याला माहिती त्याला बरोबर नेऊ नका आम्ही आपण गाडी गेले बा असं घ्यायला जोडी कोण होतं नाशिक रोडचे दोघे तिघे जण होते अजून म्हणजे ते नवीनच होते बा त्यांचा काय एवढा अनुभव नाही. अजून इमा उतरवायचा आहे त्यांचा मस्को दे अजून लई गोट फार्मला भेट दिली लई लांब लांब होईल ना व्यवस्थित होईल ना हा पण मग सक्सेस होईल ना ते सक्सेसच काम आहे. हा मग तेच म्हणलं व्यवस्था मस्त वाढे पण मग आता सकाळचा चारा चुरा सगळं सकाळी दे पण ते गाडी तो चुनी आहे काही ये आणि मग परत 10-11 वाजता पाणी पाजून दुसरा चारा आहे हिरवा. सुक्या चाऱ्यात काय आहे सुक्या चाऱ्यात 2 पोते आणले होते संपले आता काचे हे होती नाही आपला तो पाला नाही का पहिला पाला होता जे हा हरिपत्ती ते आणले मग आता बरडा खारी पत्ती काय भाव आणली ती ते 350 रुपये पोत आणले किती तिकडूनच आणले ते शाळा आणल्या ना त्याच्याकडूनच आणले त्याच्याकडे 180 शाळा आहे. कोणत्या काळ्या का त्या नाही ये त्या बाया लाल लाल या बाया 180 शाळा आहे. आणि बोकड बोकड आहे ना आज आणायची खाली लोटलं तर 4 आणायची आज 4 म्हणजे लहान दे बा असं याच्या राईटचे बारीकले आणायचे असे बोकडे ना मोठे बोकडे नाही मोठे 2 आणायचे मोठ्याला आणावंच लागतील ना मोठे आता गाभण आहे आता सगळे आता नाही आणायचे बघ कन्फर्म गाभण आहे का हा सगळं गाव. आणि या त्याच्यामध्ये आहे बोकडे त्याच्यात आहे बोकडे एक. त्याच्यात आहे बोकडे तबा तू पुढे तू तिकडे सामने उभा आहे समजतो ना तो ना हा यांच्यात नाही कारण का एवढा गाभण आहे ना मग आता सध्या बोकड्याची काही गरज नाही बा असं याला अच्छा, ते- शेडला जास्त खर्च आला शेडला जबरदस्त झालं मग आता आपल्याकडे सगळं काही सगळं नवं आणायचं काम सगळं झालं नवं आणलं ना काहीच म्हणजे शेड असे पाहिले ते कुठं बनवलं होतं ते अजून हा कुठं एक ना याला पाहिलं हे शेळे आणले ना तिथं दुगावला तिने लय जबरदस्त बनवली आपण याला जातो ना का सामान घाललं एवढं कोपऱ्यावर आणि एक सामान गावलं पण पाहिजे मग तिथे आपल्या एवढ्या शाळा नाही तिथे फक्त आता 8-9 शाळा आहे हा तर त्याने असंच बांधेली त्याची अजून एवढी काही व्यवस्था करेल नाही आम्ही ते तरी सामान गावाल्याने एकदम खर्च करून उपयोग नाही केला त्यांनी काय नाव होतं काहीतरी नाही होत इकडे वाटावरच रे बाबा, आपण वाटावर आहे. तोंडात मारायचो ना. सामनगाव रोडला आहे ना 2-3 गोट फार्म आहे. एक मंगेश डोकण्याचं आहे, एक गायकरचं आहे आणि एक सानपचं आहे. नाही त्यांनी ना लय खर्च केला पण असं नाही झालं त्याचं खर्च त्यांनी लय केला त्यांना वेगळं ठेवायला पाहिजे. नाही आता आहे ना मला ती जाळी मारायची डबल परत म्हणजे हे काळ्या तिकडची हा करायचे ना अजून आता एक करू म्हणलं परत इकडे एक असं बनवून घेऊ म्हणजे मग यांचं अजून इकडे जाळी कमी आली मग तिकडे थोडस ते करून घेतलं म्हणजे काळ एक साईडला आणि हे नाही हे काही दिवसच ठेवतील बरं का. हा जाळी आणायची. जाळी नाही, काहीतरी मग आता लेटमध्ये काम करेल ते मग आपण काही कामाला काही नाही फक्त माहिती देऊ बाबा काय माहिती याचं काही टेन्शन नाही, फक्त ते आजारी ते नाही पडले पाहिजे असं बाकी काही नाही. आपल्या काय हवामान तसं नाही आजारी पडायचं काय म्हणजे वातावरण कसं राहतं नाही आणि एक आजारी पडली ना ती फक्त काढून साईडला ठेवायचं, बाकी काही प्रॉब्लेम नाही येत. कारण ते कसं तिच्यामुळे लगेच दुसरीमुळे लगेच तिसरी असं होत कसं वाढायचं डॉक्टरला हे आदेश केले ये जा बा. सरकारी ना सरकारीच होय, बोलवायची आपल्याला नसलेले ते पैसे घेतात. पैसे बिलाला आपल्याला एवढं परवडायचं नाही ना मग
सरकारी डॉक्टर तर मग म्हणे येऊ त्यांनी ते औषध दिले मारून द्या म्हणा वाचडे भरलं आणल्या तेव्हा यांना मी काम हे बोकड कधी आणायचंय आज जातो काय माहिती हो लहान आम्ही ना आता या संडेला नाही आज बघायला जाणार आहे फक्त हा चालू आहे तिकडे म्हणजे मी जाऊन येईल 4-5 वेळा जाऊन येईल तिथं मी तिथूनच शिरोईच्या शाळा गेलो होतो हा तिथं बोकड आणायला जायचंय हा का मग आपण रविवारी आणू. जाणार पुढच्या रविवारी जाणार ठीक आहे चालू ना मग रविवारी जाणार जाऊ ना आपण मग कसं आणायला गाडी लागणारच आहे हा शिवाय बरोबर मग गाडी घेऊन जाईल पाहून येईल त्याला वाटलं तर एखादं त्याला एक घ्यायचं दोन घ्यायचं त्याच्या टाकून आणलं आमचे तर आणणारच आहे. आता मागच्या वेळेला गेलो तर निलेची गाडी नेली होती हा सुरवेची हा मग आम्ही आता आणायला ते कुंभाराची गाडी शिवाची आता ते काय पुढे आपल्याला ये रे, आता ते शिवाय पर्याय नाही ना आपल्याला थोडंच काही मेनला ना दिवसभर रात्रभर ठीक आहे मध्ये दिवस कंटिन्यू तेवढ्या ह्याच्यात नाही चालत ते बाहेर पण घ्यावं लागत आहे. काय केलं आता नाही 10 वाजतापर्यंत आता इथे शिवायच्या 10 वाजता परत मध्ये टाकायच्या परत 4 वाजता काढायचं म्हणजे मग थोडंसं चुकतही बी